महाविद्यालयात पोलिसांची सरप्राईज भेट, टवळखोरांची पळापळ, काहींना घेतलं ताब्यात. धुळ्यातील देवपूर पोलीस ठाण्याचे PI सतीश घोटेकर यांनी आज पथकासह धुळे शहरातील नामांकित ZB पाटील महाविद्यालयाला सरप्राईज भेट दिली. पेट्रोलिंग करीत काही टवळखोरांना ताब्यात घेतलं तर काही पळून गेले. पोलिसांच्या अचानक भेटीची विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी स्वागत केलं. धुळे शहरातील महाविद्यालयांमध्ये टवळखोरांचा वावर वाढला असून त्यांच्याकडून विद्यार्थिनीची छेडखानी होत असल्याच्या तक्रारी देवपूर पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार आज PI सतीश घोटेकर यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह वाडी भोकर रोडवरील ZB पाटील महाविद्यालयाला अचानक भेट दिली. यावेळी कॉलेजशी काहीही संबंध नसलेले अनेक तरुण आढळून आले. त्यातील काहींना ताब्यात घेण्यात आलंय तर काहींना ताकीद देऊन सोडण्यात आलंय. याबरोबरच कॉलेज कॅम्पसची पाहणी देखील करण्यात आली. त्या दरम्यान टवाळखोरी करणाऱ्या काहींना ताब्यात घेण्यात आलंय, त्याची चौकशी केली जाणार आहे. दरम्यान शैक्षणिक संस्थांनी टवाळखोरांना संस्थेत प्रवेश देऊ नये, त्यामुळे विद्यार्थिनीच्या छेडखानीच्या घटना घडणार नाही. जर टवाळखोर दिसून आले तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही यावेळी PI सतीश घोटेकर यांनी महाविद्यालयाच्या प्राचार्यांना केलंय. याबरोबरच आयकार ड्रेस कोड नसेल अशा विद्यार्थ्यांना महाविद्यालयात प्रवेश देऊ नये अशी सक्त ताकीद देखील सुरक्षा रक्षकांना देण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश घोटेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. आज आम्ही जय हिंद कॉलेजच्या ठिकाणी अचानक सरप्राईज केली. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी त्यांचा कॉलेजशी किंवा शिक्षण संस्थेशी कुठल्या प्रकारचा काही संबंध असताना ते कॉलेजमध्ये फिरताना आणि गुट मारताना आढळून आलेले आहेत. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. तसंच आम्ही सगळ्या प्रकारच्या कॅम्पसमध्ये एक पेट्रोलिंग केली असता बरेचसे विद्यार्थी आम्हाला बघून काही पळून गेले आहेत. त्यांचा या कॉलेजमध्ये कुठल्या प्रकारचा शिक्षणाविषयी काही संबंध नसताना ते गुटमारताना व या ठिकाणी टवाळ करून करताना मिळून आलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना आम्ही ताकीद घेऊन सोडलेले देखील आहेत. काही विद्यार्थ्यांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी करत आहोत. आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो, तसेच शिक्षण संस्थांना देखील आवाहन करतो की कुठल्या प्रकारचा अशा टवाळखोरांना आपल्या संस्थेमध्ये प्रवेश देऊ नये, जेणेकरून मुलींची आणि महिलांची छेडखानी होईल व कुठल्या प्रकारचे गैरकृत्य होणार नाही याची काळजी घेण्यात यावी. तसेच सुरक्षा रक्षकांना देखील आम्ही ताकीद देण्यात आली की अशा कुठल्याच विद्यार्थ्यांना ज्यांच्याकडे आयकार्ड नसेल किंवा ज्यांचा ड्रेस कोड प्रॉपर नसेल अशा विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश देण्यात येऊ नये असं आम्ही प्राचार्यांना पण देखील भेटतो. प्राचार्यांसुद्धा आम्ही मीटिंग देखील केली, त्यांना सुद्धा अशा प्रकारे सूचना दिल्या आहेत की कुठल्या प्रकारे असे विद्यार्थी तुम्हाला आढळून आले त्यांचा या शिक्षण संस्थेशी कुठल्या प्रकारचा संबंध नाही होते अशा प्रकारे टवाळखोरी करत आहेत, महिलांची छेडखानी करत आहेत, तर तात्काळ आम्हाला कळवण्यात यावे व आपण देखील त्या योग्यची काळजी घ्यायला द्यावी. तसंच पूर्ण कॅम्पसमध्ये सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त CCTV कॅमेऱ्याचा वापर करण्यात यावा व CCTV बसवण्यात यावा असं त्यांना देखील करण्यात आलेलं आहे. लोकनायक न्यूज